மாசாஹேப் தாக்கூர், அதனுடைய மாசாஹேப், அதனுடைய உதயஜி, அதனுடைய ஆதித்யஜி, அச்சா காரியக்கிரமே பிரமுக அதிதி மாநிய மகாபூர் சாஹேப், விவாக் சங்கட்டிகா கவிதா ஸ்ரீ, வியாசபீட்டாவர் வக்கிய சர்வ சிவசேனா வ பாரதீய கமகார சமிதி பதாதிகாரி, आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, निलेश आणि राजा ठांडे परिवार. खरं म्हटलं एक जिवलग लहान मित्र लहान भावासारखा आमच्या आयुष्यात आला काय, आमच्याशी मैत्री केली काय, आमच्याशी गप्पा गोष्टी केल्या काय, आम्हाला हवं हवं त्या मुलांना कामाला लावलं काय आणि आमच्यातून गेला काय, ही कल्पनाच काम करता होती. आणि मयूर म्हटलं तर झंझावता होता, एअरपोर्टला कुठचंही काम असलं तर मयूरला फोन केल्यानंतर त्याचा पूर्वी तोंडातून बोला, साहेब मयूर अमुक अमुक मुलाचं काम आहे पाठवा साहेब, आणि ते काम करून पुन्हा फॉलोअप करून जाण्याचं काम झालं साहेब, अशा पद्धतीने अगदी जवळीक साधणारा, अगदी शब्द त्याच्यासाठी फुटत नाहीये, बैल ठाणगे नाही ही कल्पना सुद्धा आम्हाला सुरू शकत नाही. पण जेव्हा या दोन भावांकडे पाहतो, पप्प्याकडे आणि राजाकडे, त्या दोन्ही भावांमध्ये मला माहिती नाही का कसं काय, बैल जे थोडं गुण आलेले दिसतात, पप्प्याला हात मारले तर पटकन मयूरच हे साहेब म्हणतात म्हटल्याप्रमाणे म्हटलं जातं, राजाला हात मारल्याप्रमाणे राजाही हा साहेब बोला ना, अशा पद्धतीने जेव्हा दोघांशी संपर्क साधतो तेव्हा खरोखरच एक मनाला छेदून जातं की मयूर गेलेला नाही, मयूर आहे. मयुराचं शरीर जरी आपल्यातून गेलं असेल तरी या दोघा भावांमध्ये त्याची छाप आजही बघायला मिळते. आजही आम्हाला असं वाटतं की मयूर तिथे आरतीच्या गाडीतून येत असेल आणि आपल्या गावांसहित उतरत असेल, आपल्या मुलांसहित उतरत असेल, काय साहेब कुठे एवढा लेट का, गणपतीला एवढा लेट का, असं बोलेल अशा पद्धतीचं मयूरचं वागणं होतं. मयूर गेला पण आजच्या दिवशी त्याचे दोन्ही वाढदिवस असला, गेल्या वर्षी वाढदिवस आम्ही हॉलमध्ये साजरा केला आणि आज दुर्दैवाने त्यांचा स्मृती दिवस म्हणून आज आपण या ठिकाणी वाढदिवसानिमित्त आज साजरा करतो. महापौर साहेब तो एक व्यक्तिमत्व नव्हता, एक झंझावता होता, अगदी त्याला घडवण्यामध्ये मी मोठेपणा करत नाही, आमच्या थोडा खारीचा वाटा होता. तो कधी काही असेल तर मला फोन करू, साहेब असा असा प्रॉब्लेम आहे असा असा, मग आम्ही त्याला मार्गदर्शन करायचं. वेगळ्या प्रसंगी शिवसेनेबद्दल कोण वेगवेगळ्या शब्दाने बोलायची ताकद केली तर सरळ त्याच्या कानफडात मारण्याची ताकद माझ्या मयूरमध्ये होती, माझ्या मयूरमध्ये होती. कधी त्यांनी शिवसेनेबद्दल अपशब्द ऐकून घेतले नाही, मग तो कितीही मोठा असू दे, किती बलाढ्य असू दे, आणि ती इच्छा मला आज पप्प्यामध्ये दिसते, मला आज राजामध्ये दिसते, तेही कोणाचं ऐकून घेत नाही. बहिणीच्या बाबतीमध्ये त्यांनी मैत्री जमवली, मित्र जमवले, कामगार जमवले आणि हा हा म्हणता मयूर मोठा भारतीय कामगार सेनेचा चिटणीस झाला. एकदम मनाला कितीतरी मोठेपणा वाटू लागला आम्हाला. ज्याला मयूर एअरपोर्टला कामाला होता तेव्हा अगदी बगाची भूमिका घेऊन जो जो शिवसेनेबद्दल बोलत होता त्याला शिकवण्याचं काम मयूरने केला. आणि या पूर्ण एअरपोर्टमध्ये मयूरचा एवढा दबदबा होता की कुठची युनियन पुढे येण्याची ताकद करत नव्हती, एवढी भारतीय कामगार सेनेची दहशत त्या ठिकाणी होती. दहशत म्हणजे कामाने होती, दहशत कधी गुंडागर्दीने केली नाही. त्यांनी आपल्या कामाचे अध्यक्ष आता सिलेमन असे म्हणाले आपले खान साहेब की तो एक 13,000 कामगारामध्ये तो एक उंडा कामगार म्हणून त्या ठिकाणी काम करत होता आणि त्या मॅनेजमेंटला कुठेही अडचण येऊ नये म्हणून त्या ठिकाणी काम करत होता. मला खरोखर वाईट वाटतं की आज मी माझा छोटा भाऊ बनवला आणि अत्यंत प्रेमळ असणारा हा माझा भाऊ छोटा आज आपल्यामध्ये नाही याची कल्पना करण्याची सुद्धा धाडस मला होत नाही. ही सवय मी तरी त्याच्या नावाने जरी काढली असली तर मी मानायला तयार नाही की मयूर आज आपल्यात नाही, कारण जर मयूर आपल्यात नाही म्हटलं
तर त्या वेदना सहन करता येत नाही. मी पप्प्याला सांगेन, मी राजाला सांगेन, त्यांनी जे कर्तृत्व केलं, त्यांनी जे काम केलं, त्यांनी जे छाप या संपूर्ण एअरपोर्ट विभागात ते केले, तेच काम तुम्ही त्याच्या पहिल्यावर पाहून करून तेव्हा मेलची कमतरता आम्हाला वाटणार नाही. शेवटी सर्वांना आवडतो तो देवाला आवडतो. आम्हाला खूप आवडत होता, जनतेला खूप आवडत होता, कामगारांना खूप आवडत होता, पण काय त्या देवाची इच्छा बघा ना. एक उंदर तरुण, एक उंदर माझा कार्यकर्ता आज देवानी हा हा म्हणता, कधी त्याला आजार पण आलं आणि कधी तो आमच्यातून निघून गेला ही कल्पना सुद्धा करू शकत नाही. त्याची आई, त्याचा परिवार सगळं आणू शकतो, माणूस गेलेला कधी परत आणू शकत नाही. त्याच्या आईला काय वाटत असेल त्याची कल्पना करत नाही, करता येणार नाही. त्या वहिनीला काय वाटत असेल त्याची कल्पना करू शकत नाही. त्या भावांना काय वाटत असेल त्याची कल्पना करू शकत नाही. शेवटी मयूर हा मयूर होता. मयूर सारखं होणं कदाचित कोणाला जमेल की नाही जमेल पण मला वाटत नाही. पण मयूरचे गुण आपण घेऊन त्या भारतीय कामगार सेनेला सक्षम करण्याचं काम जसं मयूरने केलं, तसं शिवसेनेबद्दल कोणी काय म्हटल्यानंतर आज पप्पा भारकन पडतो आणि त्याला जाग देतो, हे गुण मी पप्प्यामध्ये पाहिल्यानंतर मी म्हटलं नाही, मयूर नाही गेला नाही. मयूर आज पण आमच्यामध्ये आहेत आणि तो पप्प्याच्या आणि राजाच्या रूपाने आहेत. हे आज मुद्दा म्हणतात बोलण्यासारखं खूप आहे, खूप बोलण्यासारखं आहे. पण जाता जाता एकच महापर्वत जाऊन एक कार्यकर्ता, एक लहान मित्र, एक विचार करणारा आणि मुलांच्या भवितव्यासाठी असणारा माझा मयूर गेला, हे मला तरी आज फार दुःख होत आहे आणि त्या वेदना सहन करण्याचं मला वाटत नाही. तरी मला राजा आणि पप्प्यांनी या ठिकाणी बोलवलं आणि जे मान सन्मान दिला त्याबद्दल मी सर्वांना एक विनंती करतो महापौरांसाठी की सगळ्यांनी 2 मिनिटं उभं राहून मयूर याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. धन्यवाद सांसद.